नमस्ते मित्रांनो, हेल्थ अँड एज्युकेशन या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर मी संतोष सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज आपण एक असा व्हिडिओ बघणार आहोत की हा व्हिडिओ आपल्या जीवनासाठी खूपच असा फायदेशीर ठरणार आहे। मित्रांनो, माणसाचं उतार वय सुरू झालं म्हणजे हळूहळू त्याला अनेक व्याधी या जळत असतात आणि अशाच एका व्याधीविषयी आणि त्याच्यावर असलेल्या उपायाविषयी आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत। आणि मित्रांनो, हा प्रॉब्लेम किंवा ही जी व्याधी आहे ही व्याधी आहे आपल्या गुडघ्यांसंदर्भात। 50 वर्ष माणसाचं वय झाल्यानंतर हळूहळू माणसाच्या शरीरातलं लुब्रिकेंट किंवा कॅल्शियम जे असतं ते कमी होत असतं आणि मग हे कमी झालं की आपल्या गुडघेदुखीचा त्रास आपल्याला सुरू होत असतो। बरेचसे डॉक्टर मग आपल्याला आपल्या कृत्रिम गुडघे ट्रान्सप्लांट करण्याचं आपल्याला सांगत असतात। परंतु मित्रांनो, जरी आपण कृत्रिम गुडघे ट्रान्सप्लांट केले तरी सुद्धा 2 ते 3 वर्षात परत आपल्याला असहनीय असे त्रास आपल्याला जाणवत असतात। आणि म्हणून जर आपल्याला ह्या सर्व त्रासांपासून वाचायचं असेल तर आज मी असा घरगुती उपाय आपल्या समोर घेऊन येतो आहे। हा उपाय जर तुम्ही नक्की केला तर चॅलेंज नेऊन सांगतो की नक्कीच आपल्याला गुडघेदुखीची जो त्रास आहे तो अजिबात जाणवणार नाही आणि आपल्याला गुडघे बदलवण्याचा किंवा गुडघ्याचे जे सांधे आहेत ते बदलवण्याची सुद्धा नौबत येणार नाही। तर मित्रांनो, यासाठी आपल्या आजूबाजूला असलेली एक वनस्पती आपल्यासाठी खूप फायदेशीर असते। ही वनस्पती कोणती आणि या वनस्पतीचा वापर कसा करायचा हे आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत। त्यापूर्वी सर्वांना विनंती करतो की हेल्थ अँड एज्युकेशन या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ बघत असताना खाली लाल रंगामध्ये जे सबस्क्राईब नावाचं बटन दिसते त्याला क्लिक करा। त्यानंतर बेल हे आयकॉन येईल त्यालाही क्लिक करा, म्हणजेच आरोग्याविषयीचे असे अनेक व्हिडिओ बघण्याची नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होतील। तर मित्रांनो, आपल्या भारतामध्ये सर्वत्र आढळणारी एक वनस्पती म्हणजे ती बाभूळ आणि ह्या आहेत बाभळीच्या शेंगा। मित्रांनो, ह्या ज्या शेंगा आहेत ह्या आपल्या गुडघ्याच्या दुखीसाठी खूपच गुणकारी, अगदी खूप अशा अमृततुल्य अशा या शेंगा आहेत आपल्या गुडघ्यांसाठी। तर ज्यांचे काही गुडघे दुखत असतील, गुडघ्यांचा ज्यांना त्रास असेल, डॉक्टरांनी गुडघ्याचे जे सांधे आहेत ते बदलावायला सांगितलेले असेल किंवा कृत्रिम सांधे टाकायला सांगितलेले असतील तर त्यांनी हा जर उपाय केला तर 100% सांगतो तुम्हाला गुडघ्याचे सांधे बदलवण्याची गरज नाही। तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपल्या आजूबाजूला ज्या बाभळीच्या या शेंगा आढळतात या शेंगा तोडल्यानंतर यांना चांगलं वाळवायचं आहे आणि वाळवल्यानंतर या शेंगांची पेस्ट बनवून ठेवायची, भुकटी बनवून ठेवायची, बियासह तुम्ही याची भुकटी बनवायची आहे। आणि ही भुकटी बनवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर दररोज सकाळी 1 चमचाभर ही पावडर कोमट पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला फक्त घ्यायचं आहे। मित्रांनो, चॅलेंज देऊन सांगतो 2 ते 3 महिन्यामध्ये तुमची गुडघेदुखी कायमची संपलेली असेल। असा हा एक घरगुती असा रामबाण असा उपाय आपल्या या गुडघेदुखीसाठी आहे। मित्रांनो, आपल्या भारतात सर्वत्र आढळणाऱ्या या बाभळीच्या शेंगा आपल्या गुडघ्यांसाठी, आपल्या सांध्यांसाठी खूप फायदेशीर आहेत। या शेंगांचा जी भुकटी आहे ही भुकटी आपले मोडलेले हाड जोडण्यासाठी सुद्धा खूप गुणकारी असते आणि म्हणून हा जर उपाय तुम्ही केला तर नक्की सांगतो की आपले गुडघेदुखी कशी असू द्या नक्कीच थांबलेली असेल। मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्कीच त्याला लाईक करा, शेअर करा आणि हेल्थ अँड एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।